नमस्कार. कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकण सात लाईव्हमध्ये आपलं दर्शकांचं मनापासून स्वागत. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत ज्या खऱ्या अर्थाने त्या व्यक्तिमत्वाचा केवळ या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच एक नाव घेतलं जातं अशातलं नाही, तर राज्यस्तरावर सुद्धा एक आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचे विश्वासू शिलेदार म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते आदरणीय सचिन वालावलकर. सचिन वालावलकर यांच्या बाबतीत आपण बोलू तेवढं थोडं आहे, पण आज त्यांची संवाद साधण्यामागे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. 30 ऑक्टोंबर हा त्यांचा वाढदिवस आणि हा वाढदिवस यावेळेचा त्यांचा विशेष आणि खास आहे. तो अशासाठी सांगावा लागतोय कारण 50वा वाढदिवस आणि सुवर्ण महोत्सवी वाढदिवस, आणि त्या निमित्तानेच आपण त्याची संवाद साधणार आहोत. सचिनजी, आपलं मनापासून स्वागत. खरं तर आज आपल्याशी संवाद साधताना अतिशय आनंद होतोय आणि सुरुवातीलाच तुम्हाला या वाढदिवसानिमित्त आम्ही शुभेच्छा देतो आणि आपलं मनापासून या कोकण सातच्या पूर्ण टीममध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. या निमित्ताने आपल्याला विचारावंसं वाटतं सचिनजी की खरं तर केवळ आपल्याकडे राजकीय व्यक्ती म्हणून बघितलं जात नाही, तर एक सामाजिक हाडाचा कार्यकर्ता आणि वेंगुर्ल्याचं नाव आज केवळ राज्यात नव्हे तर देशपातळीवर ज्यासाठी ओळखलं जातं, ज्या पद्धतीने वेंगुर्ल्याची डेव्हलपमेंट झाली आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ला हा पर्यटनामध्ये आज अव्वल ठरतोय, या सगळ्या माध्यमातून आणि या सगळ्या गोष्टींसाठी खरं तर मास्टर माइंड हे सचिन वालावलकर होते. आज सगळ्या गोष्टीतून तुमचं नाव या वेंगुर्ल्याशी जोडलं गेल्यामुळे वेंगुर्ला म्हटल्यानंतर सचिन वालावलकर अशी एक ओळख निर्माण झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये हा सगळा वेंगुर्ल्याचा कायापालट होताना तुम्ही प्रत्यक्ष साक्षीदार आहात. सुरुवातीपासून या वेंगुर्ल्याची डेव्हलपमेंट होत असताना मागील जसा आपण उल्लेख केला की 25 वर्षापूर्वीचा वेंगुर्ला आणि आजचा वेंगुर्ला जमीन आसमानाचा फरक आहे. आणि जेव्हापासून आपण दीपक केसरकर गेले सातत्याने 3 टर्म या ठिकाणी आमदार म्हणून निवडून येत आहेत, त्याच्यानंतर आज कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण मंत्रालय स्तरावर वेंगुर्ल्यासाठी जे योगदान दिलंय ते अतुलनीय आहे. काय सांगाल ह्या एकूणच प्रवासाबद्दल? आणि वाढदिवसाच्या निमित्ताने या वाढदिवसासाठी सुद्धा तुमची एक संकल्पना असेल वेंगुर्ल्यासाठी, या बाबतीत आपण सविस्तर बोलूया. काय सांगाल? नमस्कार. खरं तर आपण माझं वाढदिवसानिमित्त जे काही कौतुक केलं आहे त्याबद्दल मी आपला धन्यवाद देतो. खरं तर राजकीय प्रवासामध्ये आम्ही काय कोणताही आमचं राजकारण हा पिंड नाही, परंतु लहानपणापासूनच परमेश्वराच्या सेवेमध्ये प्रत्यक्ष स्वामी समर्थांकडे माझे पणजोबा परमपूज्य आनंदनाथ महाराज हे सेवेला होते. आणि 6 वर्षाच्या कालखंडामध्ये स्वामींची सेवा केल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी मग ते नाशिकला गेले. येवल्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी मठ स्थापन केला स्वामींचा. त्यानंतर ते वेंगुर्ल्याला आले आणि 1903 सालामध्ये त्यांनी वेंगुर्ल्यामध्ये जिवंत समाधी घेतली. खरं तर अध्यात्माच्या जोड असणारं आमचं कुटुंब आहे. अतिशय गरीब कुटुंबामध्ये आम्ही दिवस काढले आणि सातत्याने वेंगुर्ल्यामध्ये आल्यानंतर स्वामींच्या सेवेत आम्ही सातत्याने आमचं कुटुंब राहायचं. वडिलांनी माझ्या वेंगुर्ल्यामध्ये अनेक वर्ष त्या स्वामींच्या मठामध्ये सेवा केली आणि मग कालांतराने काही कारणास्तव ते बाहेर गेले. परंतु ह्या सर्व परिस्थितीवर ज्यावेळी मी स्वतः लक्ष ठेवत होतो, परमेश्वराने ज्या पद्धतीनं आम्ही सगळी भावंड शिकत होतो आणि सातत्याने एक कानावर स्वामींचं नाव सातत्याने असल्यामुळे आपण परमेश्वराची सेवा करत असताना लोकांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे अशी तळमळ पूर्वीपासून लहानपणापासून होती. आणि मग त्यावेळच्या आमच्या कालखंडामध्ये माझ्या शेजारी असणारे आमचे त्यावेळचे नेते काँग्रेसचे शंकरराव वांगणकर साहेब असतील आणि त्यानंतर शिवाजीराव कुबल यांच्या सानिध्यामध्ये मी सातत्याने असल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी, त्यावेळचे जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष आर.बी. दळवी साहेब असतील, आमचे राज्यमंत्री प्रवीण भोसले साहेब असतील, डी.बी. ढोलम साहेब असतील, शिवरामभाऊ जाधव असतील, हे सर्वजण त्या ठिकाणी यायचे. आणि मग तो जे काय माहोल असायचं ते माहोलामधले प्रत्येक शब्द हे आमच्या कानी पडायचे आणि असं वाटायचं की कुठेतरी जर आपल्याला या ठिकाणी लोकांची सेवा करायची असेल, कुठेतरी आपल्याला सामाजिक बांधिलकी जर जपायची असेल तर लोककल्याणासाठी कुठेतरी लोकांच्या मध्ये गेलं पाहिजे. आणि सातत्याने ही तळमळ ही आमच्यामध्ये डोक्यामध्ये एकसारखी फिरू लागली. आणि मग भविष्यामध्ये आमच्या शालेय जीवनामधल्या नंतर आम्ही शिवाजी कुबल साहेबांच्या माध्यमातून अनेक वेळी मुंबईच्या वाऱ्या करू लागलो,
पुण्याला जाऊ लागलो. मग अशा वेळी त्या वाऱ्या तर तुमच्या सुरू झाल्यात, पण घरात अध्यात्म होतं. आणि तुम्ही जसं आता उल्लेख करताय की राष्ट्रवादीच्या या संपूर्ण जिल्ह्यातल्या नेत्यांची नावं घेतलात, त्यांच्या सहवासातनं खऱ्या अर्थाने समाजकारण आणि राजकारणाशी एक तुमची नाळ जुळवून घेतलात. तर तुमची अध्यात्मातनं राजकारणातली एंट्री कशी होती हे ऐकायला आवडेल. नाही, मी खरं तर अध्यात्मामध्ये मी आज पण आहे, परंतु मी असं माझ्या लक्षात आलं की अध्यात्मामध्ये जरी आपण असलो तर नुसतं अध्यात्मामध्ये राहून आपण लोकांची सेवा करू शकत नाही. मग ह्याला कुठेतरी राजकीय स्वरूप आपल्याला द्यावं लागेल. राजकारणामध्ये आल्यानंतर, समाजकारणामध्ये आल्यानंतर या नेते मंडळींचा उपयोग करून कुठेतरी लोकांच्या कल्याणासाठी जर का आपण याच्यामध्ये सामील झालो तर खऱ्या अर्थाने लोकांच्यापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून मग त्यावेळी मी त्या ठिकाणी त्यावेळेचे आमचे तत्कालीन राष्ट्रवादी पक्ष हा त्यावेळी फार जोमामध्ये होता. आणि मला वाटतं 25 वर्षापूर्वी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थापन केला आणि मी त्यावेळी राष्ट्रवादीचा अध्यक्ष झालो. वेंगुर्ल्याचे पहिले त्या ठिकाणी कार्यकर्ते तुम्ही, पहिला कार्यकर्ता मी सभासद होतो. झालेला. आणि शिवाजीराव कुबल यांच्या मागे आम्ही सर्वजण यांच्यासोबत काम करत होतो. आणि मग हे काम करत असताना भविष्यामध्ये हळूहळू दीपकभाईंची एंट्री ही आम्हाला कळून आली की दीपकभाईंसारखा मनुष्य, मी पहिल्यापासून म्हणजे भाई पहिल्यांदा उभे राहिले आमदारकीला तेव्हापासून त्यांच्यासोबत आहे. त्याच्यापूर्वी नगराध्यक्ष असताना सातत्याने दीपकभाईंशी मी सावंतवाडीमध्ये यायचो, नगरपालिकेमध्ये भेटायचो, त्यांच्या घरी जाऊन भेटायचो. त्यामुळे त्या माणसाबद्दल, त्या व्यक्तीबद्दल एक असा आदर निर्माण झाला की ह्या मनुष्यामध्ये खऱ्या अर्थाने लोकांच्या करते काहीतरी करण्याची शक्ती आहे, ताकद आहे. मग जर का आपण या नेत्याच्या मागे उभं राहिलो आणि त्यांच्या सहवासात राहिलो तर खऱ्या अर्थाने आपण लोकांसाठी काहीतरी करू शकू अशी एक भावना मनामध्ये झाली. आणि मी सातत्याने मग वेंगुर्ला शहराच्या नगरपालिकेच्या त्यावेळीच्या आमच्या नगराध्यक्ष लोकांमधून निवडून आलेल्या सुलोचना तांडेल मॅडम होत्या. तांडेल मॅडमला जरी आपण विचाराल तर त्यावेळी त्यांना निवडून आणण्यासाठी त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे नगर विकास मंत्री सुनील तटकरे साहेब होते. आणि मग तटकरे साहेबांचा सुद्धा मी अतिशय जवळचा होतो. तटकरे साहेबांनी त्यावेळी तांडेल मॅडम असतील, मी असेल, शिवाजीराव कुबल असतील, त्यावेळी वेंगुर्ला नगरपालिकेला दीपकभाई सुद्धा त्यावेळी होते. आणि सुमारे त्यावेळी नगरपालिकेला 1 कोटी रुपये तटकरे साहेबांनी दिले. आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळी वेंगुर्ला स्टेडियमचं काम झालं. वेंगुर्ला स्टेडियमवर एक छोटंखानी हॉटेल बांधण्यात आलं, संगीत रिसॉर्ट त्याला म्हटलं जातं. आणि मग वेंगुर्ल्याच्या बंदरवर एक रिसॉर्ट बांधण्यात आलं, त्याच्याकरता तटकरे साहेबांनी पैसे दिले. आणि मग हा सर्व प्रवास हा राजकीय दृष्ट्या आम्ही एकदम एंट्री मारल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये दीपकबाईंचं नेतृत्व हे आम्हाला दिसून आलं. आणि मग सातत्याने आम्ही दीपकबाईंसोबत राहिलो. आणि मग पहिल्या 5 वर्ष असेल, त्यानंतर 5 वर्ष असेल, मग नगरपालिकेमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात मी इंटरेस्ट घेतला. आणि नगरपालिकेमध्ये सुद्धा विकासात्मक कामं आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा राज्यस्तरावरती करायला लागलो. त्यावेळेचे आमचे अजितदादा उपमुख्यमंत्री होते, पाटबंधारे मंत्री होते, त्याच्यानंतर भुजबळ साहेब होते, नगर विकास मंत्री या ठिकाणी उदय सामंत साहेब होते, त्याच्यानंतर आमचे भास्कर जाधव साहेब होते. या सगळ्या लोकांसोबत माझी अटॅचमेंट होती. सातत्याने मी त्यांच्यासोबत वेंगुर्ला नगरपालिकेचे प्रश्न घेऊन जायचो. आणि मग वेगवेगळे प्रश्न त्यांच्यासमोर मांडल्यानंतर अनेक वेंगुर्ला मार्केटचे प्रश्न मी उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून म्हणा, भास्करराव जाधव साहेबांच्या माध्यमातून सोडवलेले आहेत. वेंगुर्ला नगरपालिकेतील सर्व लोकांना हे माहिती आहे. आणि मग भविष्यामध्ये थोडं राजकारणात समजल्यानंतर मग खऱ्या अर्थाने जी 10 वर्षानंतर गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ला नगरपालिका एक महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही तर जगामध्ये नगरपालिकेचं नाव आलं. आणि मग आमचे तत्कालीन त्यावेळेचे आमचे मित्र भाजप पक्षाचे नगराध्यक्ष झाले राजन गिरब. आणि एक प्रवास असा झाला की खऱ्या अर्थाने वेंगुर्ला नगरपालिकेला चांगले दिवस आले. स्वच्छतेमध्ये नगरपालिकेने मोठं नाव कमावलं. आणि मग बघता बघता दीपकभाईंच्या माध्यमातून दीपकभाई राज्यमंत्री होते, गृहराज्यमंत्री होते, त्याच्यानंतर ग्रामविकास राज्यमंत्री होते, अर्थमंत्री राज्यमंत्री होते. मग दीपकबाईंच्या प्रवासामध्ये आम्ही सातत्याने मंत्रालय स्तरावरती दीपकबाई फार बिझी असायचे. मग त्या कालखंडामध्ये
दीपकभाईंनी आमच्यावर विश्वास ठेवला. नेमकं मी तिथेच येणार होतो, कारण दीपकभाईंची आमदारकीपासूनची सुरुवात, त्याच्यानंतर राज्यमंत्री आणि त्याच्यानंतर आता कॅबिनेट मंत्री, ह्या सगळ्या गोष्टी आपण जवळून बघितल्यात. आणि दीपकभाईंकडे एवढा राज्याचा व्याप असताना खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याची जबाबदारी कोणीतरी घेणं गरजेचं होतं. कारण मंत्रालय स्तरावर नुसते प्रस्ताव देऊन चालत नाहीत, तर कागदपत्रांमध्ये मास्टर माइंड असणारा माणूस. आणि आज ती ओळख संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की कागदपत्रांमध्ये प्रत्येक प्रस्ताव प्रशासनावर मंजूर करून आणणारं व्यक्तिमत्व म्हणजे सचिन वालावलकर. काय सांगाल, दीपकभाईंचं हे संपूर्ण जे कार्य आहे ते तुम्ही जवळून बघितलं, आणि हा सगळा मंत्रालय स्तरावरचं तुमचं चालणारं जे काम होतं ते कशा पद्धतीने, हे ऐकायला नक्की आवडेल. खरं तर मी तुम्हाला सांगेन की वेंगुर्ला नगरपालिकेपासून मी सुरुवात करतो की त्यावेळी खऱ्या अर्थाने वेंगुर्ला नगरपालिकेचा विकास हा होत नव्हता. त्याचं कारण होतं की वेंगुर्ला नगरपालिकेचे दोन्ही जे रोड आहेत ते PWD होते, आणि मग PWDचे रोड असल्यामुळे कोणताही जर विकास व्हायचा असेल तर काही गव्हर्नमेंटचे नियम असतात, नियम धाब्यावर बसून काही करता येत नाही. मग हे दोन्ही रोड मी त्यावेळी 5 वर्षापूर्वी दीपकभाईंच्या माध्यमातून, दीपकभाई त्यावेळी मला वाटतं गृहराज्यमंत्री होते, आणि मग मंत्रालय स्तरावरती दीपकभाईंचं फार मोठं वजन होतं, आजही तर त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि मग मी त्यावेळी एक निर्णय घेतला की वेंगुर्ला नगरपालिकेचा जर खऱ्या अर्थाने शहरामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये विकास व्हायचा असेल तर शहरातल्या लोकांना आपली घरं दुरुस्त करता आली पाहिजेत, नव्याने कॉम्प्लेक्स व्हायला पाहिजेत, नव्याने नगरपालिकेचे या ठिकाणी मोठ्या इमारती झाल्या पाहिजेत. मग तो रोड मी नगरपालिकेकडे वर्ग करून घेतला, आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने जे रिस्ट्रिक्शन होतं की सेंटरपासून 20 मीटर सोडावं लागत होतं, तो नगरपालिकेकडे दोन्ही रोड हँडवर्क करून घेतले. तात्कालीन त्यावेळेचे आमचे चंद्रकांत दादा हे बांधकाम मंत्री होते, आणि मी स्वतः त्या ठिकाणी नगरपालिकेकडे हा पाठपुरावा केला. तात्कालीन त्यावेळेचे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, यांनी मला फार मोठं सहकार्य केलं. त्यावेळेचे तात्कालीन मुख्याधिकारी होते रामदास कोकरे, त्याच्यानंतर आमचे साबळे साहेब यांनी मोठं सहकार्य केलं. आणि मी मग सातत्याने 3 ते 4 महिन्यामध्ये हे दोन्ही रोड नगरपालिकेकडे वर्ग केल्यामुळे, आणि त्यावेळी तात्कालीन आमचे बांधकाम मंत्र्यांनी सुद्धा मोठं सहकार्य केलं. शिवसेना भाजपचं सरकार होतं, आणि त्यामुळे हा रोड हँडवर्क नगरपालिकेकडे झाल्यामुळे आज जर आपण पाहिलं तर वेंगुर्ला नगरपालिकेची भाजी मार्केट असेल, वेंगुर्ला नगरपालिकेचं मच्छी मार्केट असेल, वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये जी आज आपण जर जी रस्त्यालगतची मोठी बांधकामं झालेली आहे ती का होऊ शकली, तर तो रोड हा दीपकभाईंच्यामुळे आणि आम्ही पाठपुरावा केल्यामुळे तो नगरपालिकेकडे वर्ग झाला, आणि खऱ्या अर्थाने या नगरपालिकेला चालना मिळाली विकासाला. आणि मग लोकांना सुद्धा ते कळून चुकलं की खरोखरच या गोष्टी ह्या जर आपण शासन स्तरावर मांडल्या तर त्या दीपकभाईंच्या माध्यमातून सोडू शकतो. म्हणून मग लोक सुद्धा त्या ठिकाणी आमच्या मागे उभे राहिले, आणि मग भविष्यामध्ये एक विकास नगरपालिकेमध्ये स्वच्छता अभियानामध्ये वेंगुर्ला नगरपालिका आपण सर्वांना माहिती आहे सुमारे भारतातच नाही तर जगामध्ये नगरपालिकेचं नाव गेलं, आणि आज सुद्धा नगरपालिकेला करोडो रुपयाचा निधी हा दीपकभाई पालकमंत्री असताना, दीपकभाई त्या भागाचे आमदार आहेत, पालकमंत्री होते, आज कॅबिनेट मंत्री आहेत, त्याच्यामुळे सुमारे मला वाटतं 15-20 कोटी रुपये एवढा निधी नगरपालिकेला मिळाला. तात्कालीन आमचे नगराध्यक्ष राजन गिरब असतील, आम्हा शिवसेना भाजपचं सरकार होतं, आमची युती होती, नगरपालिकेमध्ये सुद्धा आमची युती होती. मग त्यावेळी सुद्धा राजन गिरबनी फार मोठं या ठिकाणी सहकार्य केलं. त्याच्यामुळे उदय सामंत पालकमंत्री झाले, त्यानंतर आमचे केसरकर साहेब पालकमंत्री झाले, आणि आता रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाले. सगळ्यांनी उत्तम सहकार्य केल्यामुळे वेंगुर्ला नगरपालिकेला करोडो रुपयाचा निधी प्राप्त झाला. आणि हा निधी प्राप्त होत असतानाच दीपकभाईंच्या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून असेल, सिंधुरत्नाच्या माध्यमातून असेल, चांदा ते बांधा योजना असेल, या सर्व योजना मच्छीमारांकरता खरोखरच खऱ्या अर्थाने या भागामध्ये आपण वेंगुर्ला तालुक्याच्या डेव्हलपमेंटकडे जाऊया. पण शहराचा जसा तुम्ही रोड मॅप तयार केला, ज्यावेळी तुम्ही रोड हस्तांतरण करून दिलात आणि खऱ्या अर्थाने विकासाचा मार्ग खुला झाला पूर्ण आपल्या नगर परिषदचा, आणि वेंगुर्ला शहराचा कायापालट झाला. दीपकभाईंकडे कॅबिनेट मंत्रीपद आल्यानंतर आणि आज आपल्या नगर परिषदवर सुद्धा त्या ठिकाणी कार्यकारिणी नसताना सुद्धा 50 कोटीहून अधिक इतका निधी आपण राज्यस्तरावरून आणलाय. 100 कोटीपेक्षा अधिक निधी संपूर्ण शहरासाठी मिळालाय. त्याचं सांग पाहू तुम्ही कसं कराल?
खरं तर तुम्हाला सांगायचं तर गेल्या 2-2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये नगरपालिकेमध्ये आपण जर कोणाला जरी विचारलं तर सातत्याने मी आणि आमच्या शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख असतील उमेश येरम, आम्ही दोघांनीही वेंगुर्ला शहरामध्ये सातत्याने जी कामं प्रलंबित होती, ज्याच्याकरता निधी आवश्यक होता, हे सर्व हेड खाली जे हेड नगरपालिकेचे आहेत, वैशिष्ट्यपूर्ण असेल, नगरोत्थान असेल, DPDC मधला असेल, विशेष निधी असेल, या कामांचा सातत्याने दीपकभाईंच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा केला. दीपकभाईंनी कोणताही भेदभाव न करता सावंतवाडी करता निधी मोठ्या प्रमाणामध्ये आणला. सावंतवाडी सुमारे आम्ही 150 कोटी रुपये आणले, वेंगुर्ल्यामध्ये सुमारे 100 कोटी आणले. दोडामार्गमध्ये सुद्धा दीपकभाईंनी कोणताही भाजपचा नगराध्यक्ष आहे म्हणून कमी निधी दिला असं केलेलं नाही. सातत्याने लोकांशी, त्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींशी संपर्क साधून ज्यावेळी जी मागणी करतील तेवढा निधी हा तिन्ही नगरपालिकेने दिला. मी विशेष करून मला सांगायला अभिमान वाटतो की वेंगुर्ला शहरामध्ये झुलता पूल असेल, पर्यटनाच्या माध्यमातून आपण जर आज पाहिलं तर खऱ्या अर्थाने त्या झुलत्या पुलाकडे आज हजारो लोक येतात. दिवाळी असेल, गणपतीचा उत्सव असेल, या दिवशी जे लोक एक बाहेरच्या जिल्ह्यातून येतात, मुंबईतून येतात, गोव्यातून येतात, पुण्यातून येतात आणि पर्यटनाची जी काय माध्यम आहे हे वेंगुर्ला शहरामध्ये खुलं केल्यामुळे आज या झुलत्या पुलावर गेल्यानंतर लोकांना खऱ्या अर्थाने एवढं समाधान वाटतं. आणि त्या ठिकाणी नुसतं झुलता पूल नाही, मच्छीमारांची अनेक वर्षाची मागणी होती, 25 वर्षाची बॅकवॉटरची. त्या ठिकाणीचा बॅकवॉटर आज तुम्ही जर बंधारा जो समुद्रामध्ये सुमारे 280 मीटरचा बंधाराचं काम हे गेल्या 2-3 महिन्यापासून सुरू होतं. आज जवळजवळ ते 90% काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्याकरता सुमारे 23 कोटी रुपये एवढा निधी हा दीपकभाईंनी मंजूर केला. आमच्या मच्छीमारांना सातत्याने गेली अनेक वर्ष मी त्यांच्या सातत्याने संपर्कात होतो आणि त्यावेळी ज्यावेळी पावसाळा येतो त्यावेळी तिकडच्या बोटी ह्या त्यांना जर आतमध्ये आणायचे असतील बाहेर आणि परत आतमध्ये न्यायचे असेल तर ती वाळू काढावी लागत होती, मग त्याच्याकरता खर्च होत होता. आज तो बंधारा झाल्यामुळे आज मच्छीमार बांधवांना खऱ्या अर्थाने त्या भागाचा, त्या ठिकाणी जो काही फायदा आहे मच्छीमारांना तो 100% होणार आहे. भविष्यामध्ये सुद्धा या वेंगुर्ल्याच्या बंदरवर गेली अनेक वर्ष माझ्या मच्छीमार भगिनी त्या ठिकाणी मच्छी विकतात. त्या ठिकाणचे अनेक वर्षाच्या त्या इमारती जुन्या आहेत, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लाईट व्यवस्था नव्हती. परंतु ह्या सर्व गोष्टी ज्यावेळी दीपकभाईंच्या माध्यमातून CM साहेबांपर्यंत गेल्या, आमचे भाजपचे त्या ठिकाणी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, त्यांना भेटले, त्यांना सिस्टममध्ये जाऊन भेटलो आणि खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आमच्या दुसरे आमचे MMBचे मंत्री असतील, राष्ट्रवादीचे संजय बनसोड साहेब, या सगळ्यांच्या बैठका घेऊन बनसोड साहेबांनी एक विशेष बैठक घेतली आणि बंदरच्या विकासासाठी 30 कोटी एवढा निधी दिला. आज तुम्ही जर पुढच्या 1 वर्षामध्ये वेंगुर्ल्याचं बंदर हे एवढं सुसज्ज बंदर होणार आहे. सुमारे 200 मीटर आतमध्ये एक वेगळी जेटी होणार आहे. त्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था नव्हती, मग त्या ठिकाणी आज नगरपालिकेचं असणारं जे त्या ठिकाणी जे हॉटेल आहे त्या हॉटेलच्या त्या रिसॉर्टच्या बाजूला एक छोटीशी जागा आहे, त्या ठिकाणी पार्किंग होणार आहे, सगळे लाईट्स लावले जाणार आहेत. मच्छीमारांकरता एक वेगळी रचना त्या ठिकाणी MMBने केलेली आहे आणि मग त्याचं टेंडर झालं, त्याची वर्क ऑर्डर झाली, त्याचं भूमिपूजन झालं आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जर पूर्ण करायच्या असतील तर खऱ्या अर्थाने दीपकभाईंना परत एकदा निवडून या भागातील आमचे सर्व जे मच्छीमार बांधव आहेत, आमच्या ज्या मच्छीमार भगिनी आहेत त्या त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहतील याची मला खात्री आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थाने गेल्या अनेक वर्ष म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 10 वर्ष हा दीपकभाई त्या पाणबुडीचा त्या ठिकाणी पाठपुरावा करतायत. मग आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, माननीय अर्थमंत्री महोदयांनी खऱ्या अर्थाने वेंगुर्ल्याचा कायापालट म्हणजे जर का पाणबुडीसारखा प्रकल्प संपूर्ण देशामध्ये जगामधून लोक त्या पाणबुडीचा आनंद घेण्यासाठी वेंगुर्ल्यामध्ये येतील आणि मग आपणा सर्वांना माहिती आहे की मच्छीमार बांधवांना सद्यस्थितीमध्ये मच्छीमारी मोठ्या प्रमाणामध्ये होत नाही, मग त्यांचं उपजीविकेचं साधन काय. मग खऱ्या अर्थाने पाणबुडीसारखा प्रकल्प आल्यानंतर या ठिकाणी 50 ते 60 कोटी एवढा निधी त्यासाठी मंजूर झालेला आहे आणि मग भविष्यामध्ये हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर
मच्छीमार बांधवांना त्या ठिकाणी त्यांच्या होड्या असतील, त्या ठिकाणी आमच्या रिक्षा चालक असतील, त्या ठिकाणी सागरी पर्यटनातून आपलं जो मग उत्कर्ष सागरी आहे तो पर्यटनातून मोठा उत्कर्ष होईल. प्रत्येकाच्या खिशामध्ये पैसे जातील, मच्छीमार बांधव सुखी होतील याची मला खात्री आहे. त्याचप्रमाणे मच्छीमार बांधवांना आपल्या मासे आणल्यानंतर त्या ठिकाणी गेली अनेक वर्ष रखडलेला जो एक प्रकल्प होता, खऱ्या अर्थाने नवाबागमध्ये फिशिंग विलेज, जे देशामधला एक अग्रगण्य असा हा प्रकल्प आहे, त्याच्यासाठी सुमारे 3.5 कोटी रुपये एवढा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. काल त्याचं आम्ही एक 15 दिवसापूर्वी भूमिपूजन केलं. मच्छीमार भगिनी अतिशय खुश आहेत. नवाबागमध्ये आपण जर गेलात तर त्या ठिकाणचा तो प्रकल्प ज्यावेळी त्या मच्छीमार बांधवांना आम्ही समजावून सांगितला, भविष्यामध्ये त्या ठिकाणी त्यांची जी मासळी आहे ती त्या ठिकाणी आणल्यानंतर काही किरकोळ पैशामध्ये ती विक्री होत होती. मग काही वेळा त्यांना ते मासे खूप लेट झाल्यानंतर जे पैसे मिळतील त्या पैशाला विक्री करावे लागत होते, पण आता तसं होणार नाही. त्यांचे मासे विकत असताना मोठ्या प्रमाणामध्ये मच्छीमार बांधवांना त्या ठिकाणी फायदा होईल. त्या ठिकाणी आपण असं एक रिसॉर्ट करतोय की मच्छीमार बांधवांना स्वतःचे मासे स्वतः भाजून त्या ठिकाणी जर पर्यटकांना द्यायचे असतील तर त्याचा रेट त्यांना 4 पटीत मिळणार आहे. त्याचप्रमाणे मच्छीमारांचं त्या ठिकाणी जे वेगवेगळे युनिट होते, मच्छी सुकवण्याचं युनिट म्हणा, मच्छीमारांना वेगवेगळे मासे शॉर्टिंग करायचे असतात, याच्यासाठी सुद्धा वेगवेगळी युनिट ही त्या माध्यमातून मच्छीमार भगिनींना त्या ठिकाणी आम्ही देतोय. मग ह्या सगळ्या सुविधा जर काय वेंगुर्ल्यातल्या मच्छीमार भगिनींना असेल, आमच्या मच्छीमारांना असेल, जर मिळाल्या तर खऱ्या अर्थाने लोक सुखी समाधानी होतील याची आम्हाला खात्री आहे. आणि दीपक भाईचं विजन हे आजवर नाही आहे, भविष्याकडे जाणार आहे. भविष्यामध्ये आपण जरी आमदार नसलो, आता पुढच्या 5 वर्षामध्ये आमदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर अनेक वर्ष हा लाभ या भागातील माझ्या मच्छीमार असतील, त्याचप्रमाणे आंबा बागायतदार असतील, याचप्रमाणे शेतकरी असतील, शेतकऱ्यांचे आता किती प्रकल्प आणले. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने या भागामध्ये अनेक वर्ष आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषदेमध्ये या ठिकाणी सत्ता नाही आहे, लोक त्या जिल्हा परिषद सदस्य नाही आहेत, अध्यक्ष नाही आहे. मग अशा योजना होत्या, त्या योजना बंद पडल्या होत्या. मच्छीमारांना असेल, शेतकऱ्यांना असेल, आपण त्यांना ताडपत्र्या दिल्या, त्यांना क्रेट दिले, त्यांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या सिंधुरत्न या योजनेतून पूर्ण करण्यासाठी दीपकबाईंनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये मला फक्त दीपकबाईच नाही तर जे जे अधिकारी, जिल्हाधिकारी महोदय असेल, मच्छीमारांचे त्या ठिकाणी मच्छीमारांचे उपायुक्त असतील, आयुक्त असतील, यांनी सुद्धा दीपकबाईंना तेवढी साथ दिलेली आहे, म्हणून त्यांना सुद्धा मला धन्यवाद दिले पाहिजेत. आणि मग हे सर्व झाल्यानंतर खऱ्या अर्थाने पुढच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये वेंगुर्ला शहर हे एक महाराष्ट्रातलंच नाही तर देशातलं अग्रगण्य असं शहर होईल याच्याबद्दल मला तिळमात्र शंका नाही. आपण आज सावंतमध्ये पाहता भाजी मार्केटचं काम अनेक वर्ष रखडलं होतं. दीपकबाईंनी त्याच्यासाठी 15 कोटी एवढा निधी मंजूर केला. काही महिन्यापूर्वीच काही गोष्टी लोकांसाठी काही त्या ठिकाणी मुबलक अशा सुविधा त्यांना पाहिजे होत्या, त्याच्यामध्ये काही त्यांची तडजोड करायची होती, त्याच्यामध्ये काही बदल पाहिजे होता. दीपकबाईंनी सर्वांच्या कलाने घेऊन, सर्व लोकांना सहभाग घेऊन त्या ठिकाणी हा प्रश्न मिटवला. आणि खऱ्या अर्थाने आज सावंतवाडीचं एवढं मोठं भव्य मार्केट, भाजी मार्केट या ठिकाणी होणार आहे. आत्ता परत एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यासाठी कमी पडणारे 3.5 कोटी रुपये हे परत दिलेले आहेत. म्हणजे एकूण 18.5 कोटी रुपयाचं आज सावंतवाडीमध्ये मार्केट होणार आहे. याच्या व्यतिरिक्त सावंतवाडीमध्ये जवळजवळ 100 कोटीचा निधी आलेलाच आहे. एकाचं जर मी नाव घेत राहिलो तर या ठिकाणी आपल्याला अवधी कमी पडेल. खरं तर आम्ही तुमच्याशी तुमच्या वाढदिवसानिमित्त संवाद साधतो, पण दीपकबाईंबरोबर रात्रंदिवस आपण काम केल्यामुळे या मतदारसंघासाठी जे काही त्यांनी योगदान दिलं ते तुम्ही जवळून पाहिलात आणि त्यामुळे एवढं भरभरून बोलताय. कुठचीही गोष्ट म्हटली तरी त्या ज्या एखाद्या गावाचा, भागाचा आणि विधानसभेचं नेतृत्व जोपर्यंत सक्षम होत नाही तोपर्यंत डेव्हलपमेंट आपल्याला दिसत नाही. आणि तीच डेव्हलपमेंट आपण बोलताय सक्षम नेतृत्व असल्यामुळे. तुमच्या या नेतृत्वामुळे जसं तुम्ही सावंतवाडीबाबत भरभरून बोललाय, अगदी या विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही दीपकभाईंच्या माध्यमातून मंत्रालय स्तरावर जे काम केलेलं आहे, काय रिझल्ट त्याचा या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि येणारा जो काळ आहे तो इथल्या संपूर्ण विधानसभेसाठी कसा असेल? खरं सांगायचं म्हटलं
तर आपण जर पाहिलं, कालच माननीय पालकमंत्री महोदयांनी पण सांगितलं, आम्ही शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे गेले 2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहोत. प्रत्येक डिपार्टमेंटच्या मंत्र्यांनी आपण जर पाहिलं तर दीपक भाईंवर विश्वास ठेवून, मग ते पर्यटन मंत्री असेल, त्या ठिकाणी बांधकाम मंत्री असेल, मत्स्य विभागाचे मंत्री असतील, सर्वांनी या जिल्ह्यातला प्रत्येक प्रश्नाला न्याय देण्याचं काम हे दीपक भाईंच्या माध्यमातून केलेलं आहे. शिक्षण मंत्री म्हणून तर ते अग्रेसर आहेतच, परंतु फक्त शिक्षणावर भर न देता माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या या मतदारसंघामध्ये MIDCचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी महिला भगिनींचा प्रश्न असेल, मच्छीमारांचा प्रश्न असेल, अनेक अशा योजना. आता जर आपण पाहिलं तर या भागातले रस्ते सुमारे, माझ्या बघण्यामध्ये तुम्हाला सांगतो, एवढा पाठपुरावा केला, 200, 250, 300 कोटी रुपये एवढा निधी यावेळी मंजूर झाला. आणि मग ही सर्व कामं ही समोर दिसत आहेत. मला दुसरा एक प्रश्न माझा अधुरा वेंगुर्ल्यातला राहिला, की जो प्रश्न गेली अनेक वर्ष रखडला होता, त्यावेळी मला माझ्या माहितीप्रमाणे, मी त्यावेळी दीपक भाईंसोबत होतो, ते पालकमंत्री होते, ते वित्तमंत्री होते, त्यावेळी त्यांनी तिलारीची लाईन, पाण्याची लाईन चिपीपर्यंत न्यायची अशी एक प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर अनेक मंडळी राजकारणी त्यांना हसत होते. त्यावेळी मी त्याच्या जवळ होतो आणि त्यावेळी लोकांना असं वाटत होतं की हे मस्करी करतायत. परंतु आज लोकांना समाधान आहे की या दीपक भाईंच्या निर्णयामुळे तिलारीचं पाणी हे आज वेंगुर्ला नाही तर उद्या भविष्यामध्ये 85 कोटी रुपये परत एकदाचा प्रस्ताव आहे वेंगुर्ला ते चिपी. म्हणजे एक क्रांतिकारी निर्णय हा. कारण सर्व जो विकास होतो, विकासात्मक करण्यासाठी जे उद्योजक येतात, जे जे नवीन नवीन प्रकल्प होतात, या सगळ्यासाठी 2 गोष्टी महत्वाच्या असतात, पाणी आणि वीज. मग आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळी पाण्याची लाईन 200 कोटी रुपयाची जर आज पूर्ण झालेली आहे, वेंगुर्ल्यासारख्या शहराला, तुम्हाला मी 15 दिवसापूर्वीची घटना सांगतो, वेंगुर्ल्यासारख्या शहराला आज 8 कोटी रुपये खर्च करून निशाण तलाव बांधलं. आज वेंगुर्ल्या शहरातल्या लोकांची मागणी होती की इंग्रजांच्या काळातले ते पाईप होते, ते पाईप बदलायचे होते. निशाण तलावाला 8 कोटी आणले, पाईप बदलण्याला 6 कोटी दिले. त्याच्यानंतर मग जो आमचा दाभोळा सारखा भाग आहे, त्या भागामधले नारायण तलाव आहे, ज्याचं काम गेले 8 वर्ष थांबलं होतं. दीपक भाईंनी सातत्याने हे प्रयत्न केले आणि 1 महिन्यापूर्वी या प्रश्नाला सुद्धा त्यांनी मार्ग दिला. त्या भागातल्या नागरिकांना मंत्रालयामध्ये बोलवून घेतलं. तो प्रश्न त्यांनी 10 मिनिटांमध्ये निकाल काढून त्याच्यासाठी 2.5 कोटी रुपये एवढा निधी दिला. म्हणजे मला सांगा की ज्या पद्धतीनं प्रत्येक प्रश्न एवढ्या जिव्हाळ्याने दीपकबाई सोडवतात, मग अशा वेळी हे सर्व प्रश्न तुम्हाला विशेष करून सांगतो, वेंगुर्ल्यामध्ये ITI झालं, दीपकबाईंच्या माध्यमातून झालं. तुम्ही कुठेही पाहू शकता. पंचायत समितीची इमारत झाली. आज बॅरिस्टर नाथपै यांचं जे संग्रहालय वेंगुर्ल्यामध्ये उभं झालं, ते दीपकभाई उदय सामंत साहेब त्यावेळी भूमिपूजन केलं आणि 2 वर्षामध्ये ते पूर्णत्वास नेलेलं आहे आणि 15 ते 20 दिवसापूर्वी त्याचा लोकार्पण सोहळा झाला. मग मला सांगा, जरी त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता नसली तरी सुद्धा विकासात्मक कामामध्ये दीपकबाईंच्या पाठपुराव्यामुळे, आम्ही त्यांच्यासोबत केलेल्या पाठपुराव्यामुळे आम्ही कुठेही कमी पडलो नाही. मग अशा वेळी दीपकबाईंच्या मागे लोक का उभे राहणार नाहीत? लोकांना माहिती आहे आज काही मंडळी त्या ठिकाणी खोटी आश्वासनं देत आहेत, त्यांच्याकडून कोणतंही आश्वासन पूर्ण होणार नाही. कारण याची सगळी सुरुवात ही पहिल्यापासून दीपकबाईंनी केलेली आहे. 3 टर्म आमदार असल्यामुळे प्रत्येकाची सुखदुःख माहिती आहेत आणि त्या अनुषंगाने या भागातल्या माझ्या शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे, मच्छीमारांसाठी काय केलं पाहिजे, मुलांसाठी आज जर्मनीसारख्या देशामध्ये या भागातली मुलं जाणार आहेत, त्यांना त्यात रोजगार प्राप्त होणार आहे. ज्या ठिकाणी या ठिकाणी राहून ITI केल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी तुमचा कोर्सेस केल्यानंतर इलेक्ट्रिकचे कोर्सेस असतील, मॅकॅनिकलचे कोर्सेस असतील, कॉम्प्युटरचे कोर्सेस असतील, किती पगार मिळतो? 20,000, 25,000, 50,000. मग दीपकबाईंनी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री महोदयांना सांगून, आपल्या मंत्रिमंडळाच्या सहकार्यांना सांगून जर्मनी सारख्या देशाबरोबर करार केला. आज या भागातील आमची मुलं ही जर्मनीला जाऊन ते नोकरी करणार आहेत. पहिली बॅच गेलेली आहे.
आणि मग भविष्यामध्ये अशा पद्धतीचा असणारा नेता, गोरगरिबांकरता काम करणारा नेता, यांच्यासोबत भविष्यामध्ये आपण राहायचं. लोक सुखी कशी होतील, लोक समाधानी कशी होतील, लोकांच्या असणाऱ्या आपण ज्या ज्या काही गोष्टी आहेत ते कशा पूर्ण करू शकू, याच्यासाठी अहोरात्र मेहनत घ्यायची आणि आपण या भागाचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचा, एवढा आमचा मानस राहणार आहे. नक्कीच 50 वर्ष आपण पूर्ण करताय आणि गेली 25 वर्ष या संपूर्ण राजकारण समाजकारणातील आपली वाटचाल आणि आज दीपकभाईंच्या समर्थ नेतृत्वाखाली आपण काम करताय. तर कसं मागे वळून पाहताना तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही लेखाजोगा तर समोर सगळं संपूर्ण मांडलेलं आहे, पण आज एवढी कामं केल्यानंतर प्रत्येक राजकीय व्यक्तिमत्वाला वाटतं की आपली भविष्यातील वाटचाल राजकीय वेगळ्या प्रकारे असावी, आपण एखाद्या पदावर यावं. पण तुम्ही आजपर्यंत कुठचीही पदं घेतलेली नाही. आज एक स्वीय सहाय्यक केसरकर साहेबांची आणि जिल्हा नियोजनावर एक अभ्यासू नेतृत्व म्हणून तुम्हाला घेतलेलं आहे, निमंत्रित म्हणून. पण भविष्यातील वाटचाल कशी असेल, काय संकल्पना आहेत? खरं तर माझ्या राजकीय जीवनामध्ये माझ्या कुटुंबासोबत मी सातत्याने, मला कुटुंबाने साथ दिलेली आहे. माझ्या मुली लहान आहेत. सातत्याने कुटुंबासोबत आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये कधीही कुठेही जावं लागतं. दीपकभाईंच्या सोबत सातत्याने मंत्रालय स्तरावरती आम्ही जातो, वेगवेगळ्या कामांचा पाठपुरावा करतो. परंतु आजपर्यंत आपण कोणत्याही निवडणुकीमध्ये कधीही उभा राहणार नाही, ना नगरसेवक ना नगराध्यक्ष, कोणतंही पद घेणार नाही, अशा पद्धतीचं पहिल्यापासून मी स्वतःला बांधून घेतलेलं आहे. कारण आम्ही फक्त एक स्वामी संप्रदायातली माणसं आहोत. लोकांची सेवा करणं, माझ्याकडे काय पैसे नाहीत, मी लोकांना काही आर्थिक मदत करू शकत नाही. मग आपल्या बुद्धीप्रमाणे, आपल्याला असलेल्या ज्ञानाप्रमाणे आपण समाजकार्यामध्ये दीपकभाईंसारख्या माणसासमोर, दीपकभाईंसारख्या नेत्यासोबत राहणं आणि सातत्याने लोकांची कामं करणं, हे एकच व्रत आमचं अखंड सुरू राहील. आज परमेश्वराच्या कृपेने 50व्या वर्षाकडे पदार्पण करत असताना मी परमेश्वराला एकच सांगेन की सदैव लोकांच्या सेवेसाठी आणि लोकांना अभिप्रेत असं माझ्याकडून काम घडो आणि आम्ही दीपकभाईंच्या या संपूर्ण प्रवासामध्ये आणि भविष्यामध्ये सुद्धा दीपकभाई परत एकदा आमदार होणार, परत मंत्री होणार, परत आमचं सरकार येणार आणि परत एकदा या भागातल्या लोकांच्यासाठी सातत्याने विकासात्मक कामं असतील, लोकांचे गोरगरिबांचे प्रश्न असतील, ते दीपकभाईंच्या माध्यमातून सोडवण्याची ताकद आम्हाला परमेश्वराने द्यावी, असं मी सगळ्यांच्या वतीने सांगू इच्छितो. आणि लोकांचे याच्याकरिता मला आशीर्वाद आहेत, म्हणूनच मी तर इथपर्यंत येऊ शकलो. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आज अशा पद्धतीने बोलू शकतो, याचं कारण एकच आहे, परमेश्वराचे असणारे आशीर्वाद आणि लोकांच्या सोबत एक ग्राउंड लेवलवर कोणताही मोठेपण न घेता, कोणासमोरही उगीच हुशारी न मारता आपण एक ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहोत. आपण परमेश्वराची सेवा म्हणून हे सगळं करतो आणि हे असंच व्रत अखंड आम्ही दीपकभाईंच्या सोबत राहून करू अशी मला खात्री आहे. आणि हे सर्व करत असताना लोकांना अभिप्रेत असणारच काम आम्ही आमच्या या भागामध्ये, या मतदारसंघामध्ये आणि विंगरल्यामध्ये करू, याची आम्हाला खात्री आहे. नक्कीच दर्शको, आपण पाहिलात ज्या व्यक्तिमत्वाशी आपण संवाद साधला आणि अगदी शेवट करत असताना जो आम्ही त्यांना प्रश्न विचारला, खरं म्हणजे आज प्रत्येक राजकारणात आणि सामाजिक कार्यात जो काम करणारा व्यक्ती आहे त्याला प्रत्येकाला पदाची लालसा अपेक्षा असते. मात्र सचिन वालावलकर हे व्यक्तिमत्व असं आहे, आपण पाहिलं की अध्यात्म त्यांच्या अगदी मनामध्ये भरलेलं असल्यामुळे आणि संपूर्ण कौटुंबिक तो पारंपरिक वारसा लाभलेला असल्यामुळे पद नको, मात्र राजकारण आणि आपल्या नेतृत्वाचं या ठिकाणी सहकार्य घेऊन आपल्या लोकांसाठी, आपल्या भागासाठी, या जिल्ह्यासाठी रात्रंदिवस झटणं हे एकमेव त्यांनी उरत ठेवलेलं आहे. आणि निश्चित साहेब, असंच आपलं उरत असल्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्र आणि देशात सुद्धा सचिन वालावलकर हे नाव प्रत्येकाला कळतंय. आपल्या भावी वाटचालीसाठी आम्ही कोकणसाठ टीमच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि निश्चित या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासामध्ये आपली जी वाटचाल असेल, आपलं जे योगदान असेल, तो मैलाचा दगड ठरो, एवढीच अपेक्षा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.